ओके, हॅलो एव्हरीवन. लास्ट लेक्चरमध्ये आपण कोरिलेशन अँड रिग्रेशन हा टॉपिक स्टार्ट केला होता. त्याच्यामध्ये आपण स्कॅटर प्लॉट्स बघितलेले आहेत. ओके, स्कॅटर प्लॉट्स, बायवेरिएट डेटा वगैरे हे सर्व बघितलं. बायवेरिएट डेटा मीन्स व्हॉट, की ज्याचे आपल्याला मेजरमेंट्स आपल्याला ऑब्झर्वेशन्स आपल्याला दोन मिळतात. दोन मोर दॅन युनिव्हॅरिएट मीन्स व्हॉट, वन मेजरमेंट. टू मेजरमेंट्स मीन्स युअर बायवेरिएट. ओके. आणि त्याच्यानंतर आपण स्कॅटर प्लॉट बघितलं. स्कॅटर प्लॉट मध्ये आपण नो कोरिलेशन, त्याच्यानंतर निगेटिव्ह कोरिलेशन आणि पॉझिटिव्ह कोरिलेशन हे तिन्ही टॉपिक्स बघितले होते. ओके. नो कोरिलेशन मीन्स व्हॉट, इफ द डॉट्स डू नॉट शो एनी पर्टिक्युलर टेंडन्सी देन these variables are not correlated and they are independent, so no correlation exists between x and y. ओके, मीन्स आता ह्या ठिकाणी ही जी डायग्राम दिलेली आहे आपल्याला, ह्या ठिकाणी तुमचे इच अँड एव्हरी जे डॉट्स आहेत किंवा जिथे पॉइंट्स आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं कोरिलेशन, एकतर असेंडिंग असेल, एकतर डिसेंडिंग असेल, किंवा कोणत्याही टाईप मध्ये आपल्याला ह्या ठिकाणी कोरिलेशन बघायला मिळत नाही. सो दॅट्स वाय ह्या टाईपच्या कोरिलेशनला आपण काय म्हणतो की नो कोरिलेशन. ओके, नो कोरिलेशन और इंडिपेंडंट कोरिलेशन. कारण की प्रत्येक जो तुमचा डॉट आहे तो काय आहे, तो इंडिपेंडंट आहे. ओके, सो दॅट्स वाय नो कोरिलेशन आपण इंडिपेंडंट कोरिलेशन सुद्धा म्हणतो. नेक्स्ट पॉइंट इज युअर positive correlation. Positive correlation is what? If the dot shows upward or the downward trends, then the variable are said to be positively correlated. Okay, and if all dots lies in a straight line from lower corner to upper corner, upper right hand corner, then the correlation is called as a perfectly positive correlation. Okay. देन हे परफेक्टली पॉझिटिव्ह कोरिलेशन मीन्स आपल्याला या ठिकाणी कळालेले आहे. आणि निगेटिव्ह कोरिलेशनच्या इथे आपल्याला निगेटिव्ह मीन्स व्हॉट, इफ द डॉट शोज द डाउनवर्ड फ्रॉम टॉप of the left corner to the lower hand right corner, then the correlation is called as a negative correlation. Okay, this diagram B is shown your negative correlation. त्याच्यानंतर पुढचा पॉइंट आहे कोरिलेशन. Okay, many times we come across situation where two variables are inner related. If two variables x and y changes such that the change in the one variable affects the change in the other variable, then these variables are said to be correlated, and the relationship between both is correlation. Example, relation between income and expenditure, relation between price and demand. ओके, एक पॉइंट लक्षात घ्या या ठिकाणी. आपण डायरेक्टली प्रपोर्शनल म्हणू शकतो. म्हणजेच एक्स आणि वाय जर हे कोऑर्डिनेट्स आहेत, ऍज पर युअर एक्स चेंजेस तुमचा वाय सुद्धा काय होणार आहे, तो चेंज होत जाणार आहे. त्याला आपण काय म्हणतो, तर ह्या ज्या दोन गोष्टी, त्या दोन थिंग्स आहेत त्या एकमेकांना काय कोरिलेटेड आहेत. ओके, म्हणजे एक जो एकाची टेंडन्सी चेंज झाल्यानंतर दुसऱ्यावरती त्याचा आपल्याला अफेक्ट बघायला मिळतो. देन दॅट टाइप ऑफ व्हेरिएबल्स वी कॅन से इट ॲज अ कोरिलेटेड व्हेरिएबल्स. ओके, आणि रिलेशन बिटवीन these two variables are known as a correlation. आता ह्या ठिकाणी एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे की इन्कम अँड एक्सपेंडिचर यांच्यामधलं जे रिलेशन आहे त्याच्यावरती, ऍज पर युअर इन्कम चेंजेस तुमचे एक्सपेंडिचर सुद्धा आपल्याला चेंज करतो आपण. ओके, त्याच्यानंतर तुमचं प्राइस अँड डिमांड, प्राइस जशी इन्क्रीज होईल त्याचा डिमांड काय होणार आहे, लो होत जाणार आहे. आणि डिमांड जर इन्क्रीज झाली तर प्राइस लो होऊ शकते, किंवा म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी काय आहेत त्या डायरेक्टली एकमेकांवरती डिपेंड आहेत. ओके, जशी प्राइस चेंज होईल तसं तुमच्या डिमांडवरती डिफरंट आपल्याला अफेक्ट बघायला मिळतो. तर हे जे एक्झाम्पल्स आहेत ते कशाचे, तर कोरिलेशनचे. ओके, टाइप्स ऑफ कोरिलेशन काय काय आहेत बघून घेऊया. फर्स्ट टाइप ऑफ कोरिलेशन इज युअर पॉझिटिव्ह कोरिलेशन. ओके, जे आपण आता इथे वरती बघितले होतं पॉझिटिव्ह कोरिलेशन. काय त्याला म्हणतो आपण, इफ अन इन्क्रीज इन वन व्हेरिएबल corresponds to the increase in the other variable, then the correlation is said to be a positive or directive correlation. ओके, मीन्स तुमचा एक व्हेरिएबल ज्या वेळेला इन्क्रीज होतोय त्याच वेळेला काय होणार आहे, तुमचा सेकंड व्हेरिएबल ऑल्सो इन्क्रीज,
ऍज पर युअर एक्स चेंजेस तुमच्या वायच्या व्हॅल्यू सुद्धा काय होतात चेंज होत आहेत, पण चेंज होतात त्याच्यासोबत काय होणार आहेत इन्क्रीज होत आहेत. ओके, मीन्स ह्या ठिकाणी जर आपण कर्सरकडे बघा, लक्ष द्या. सपोज ह्या ठिकाणी 1 हा पॉइंट आहे. ओके, जर ह्या ठिकाणी 1 हा पॉइंट आहे आणि ह्या ठिकाणी आपण 0 आहे, 0ला आपल्याला कोणताही व्हेरिएबल नाही. सपोज हा जो पॉइंट आहे तो तुमच्या 1 ला आहे आणि हा जो पॉइंट आहे तुमचं इंटरसेक्शन 2 ला असेल. मीन्स लक्षात घ्या, वेन युअर तुमचा एक्स हा जसा चेंज होतोय तसा तुमचा वाय हा सुद्धा चेंज होतोय आणि दोन्हीही व्हॅल्यूज इन्क्रीज होत आहेत. सो दॅट्स वाय ह्या ठिकाणी आपण त्याला पण पॉझिटिव्ह कोरिलेशन बोलतोय. Okay, negative correlation is what? If increase in the one variable corresponds to the decrease in the other variable, then the correlation is said to be called it as a negative or inverse correlation. ओके, आता इथे पुढची डायग्राम बघा. वेन युअर एक्स इज मॅक्झिमम देन दॅट टाइम युअर वाय इज ऑल्सो, त्यावेळेला तुमचं वाय काय असणार आहे मिनिमम असणार आहे. ओके, मीन्स काय होणार आहे, जसं तुमचं एक्स हे इन्क्रीज होत जाणार आहे तसं तुमचा वाय हा काय होणार आहे डिक्रीज होत जाणार आहे. वायची व्हॅल्यू ही डिक्रीज होत जाणार आहे. सो दॅट्स वाय एक इच अँड एव्हरी व्हेरिएबल्स काय आहेत, आता ह्या ठिकाणी बघा एक्स ची व्हॅल्यू किती आहे मिनिमम असेल तर त्या ठिकाणी आपल्याला वायची व्हॅल्यू काय मिळणार आहे तर मॅक्झिमम मिळणार आहे. म्हणजेच हे दोन्ही एक्स आणि वाय हे काय आहेत एकमेकांना इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहेत. ओके, ऍज पर युअर एक्स चेंजेस तुमचा वाय म्हणजे जर तुमचा एक्स हा इन्क्रीज झाला देन युअर वाय विल बी अ डिक्रीज. ओके, इफ युअर एक्स इज डिक्रीज देन युअर वाय इज इन्क्रीज. म्हणजेच काय असणार आहे ह्या ठिकाणी आपल्याला निगेटिव्ह कोरिलेशन बघायला मिळते. ओके, त्याच्यानंतर पुढचा पॉईंट दिलाय परफेक्ट कोरिलेशन. इफ टू व्हेरिएबल्स व्हॅरी इन सच अ वे दॅट देर इज अ रेशो इज ऑलवेज कॉन्स्टंट देन द कोरिलेशन इज अ परफेक्ट कोरिलेशन. आता काय सांगितलेलं आहे, जे दोन व्हेरिएबल आहेत एक्स आणि वाय कन्सिडर करा. देन हे जे दोन व्हेरिएबल आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला रेशो ऑलवेज कॉन्स्टंट बघायला मिळतो असेल. म्हणजे सपोज युअर 1:1 म्हणजेच काय असणार आहे की दोन्ही ज्या व्हॅल्यू आहे तो रेशो आहे तो ऑलवेज कॉन्स्टंट राहणार आहे. ओके, तर तो जो रेशो कॉन्स्टंट राहणार आहे त्या टाईपचे जे कोरिलेशन्स आहेत त्याला आपण काय म्हणतो तर परफेक्ट कोरिलेशन म्हणतो. Other type as a non-linear or curvilinear correlation, simple, partial and multiple correlation. The graphical representation of bivariate distribution x and y on the graph by means of point is called as a scatter or dot diagram. ओके, आता स्कॅटर आणि डॉट डायग्राम ही आपण ह्या ठिकाणी वरती बघितलेलीच आहे. ओके, स्कॅटर आणि डॉट डायग्राम जे कशाला बोलतो आपण तर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ बायव्हेरिएट डेटा ऑन द ग्राफ बाय मीन्स ऑफ पॉइंट इज कॉल्ड एज अ स्कॅटर ऑर डॉट डायग्राम. ओके, त्याच्यामध्ये आपण काय करतो इच पेअर इज रिप्रेझेंटेड बाय एक्स अँड वाय अँड रिप्रेझेंटेशन इन द फॉर्म ऑफ ग्राफिकल रिप्रेझेंटेशन मध्ये आपण कसं डॉट एक्सप्रेस करतो तर डॉट्स अदरवाइज क्रॉसने. ओके, ऑन युअर ग्राफ पेपर. ओके, तर दिस इज फॉर युअर स्कॅटर डायग्राम. आणि त्याच्यानंतर काय पुढचा पॉईंट दिलेला आहे आपल्याला कोव्हेरियन्स दिलेला आहे. ओके, कोव्हेरियन्स काय सांगितलंय बघा. लेट अस कन्सिडर एन पेअर ऑफ ऑब्झर्वेशन ऑफ टू व्हेरिएबल्स एक्स अँड वाय such as x1 y1 x2 y2 x3 y3 up to xn yn, where your x1 x2 up to xn are observed values of x and y1 y2 y3 and up to yn are observed values of y. The deviation of x from their mean is x bar. Okay, are x1 minus x bar, x2 minus x bar up to xn minus x bar. ओके, आता ह्या आपल्याला गिवन थिंग्स दिलेले आहेत. काय काय सांगितलेले आहे की आपल्याला काय दिलेत की टू व्हेरिएबल्स दिलेत एक्स आणि वाय आणि एक्स आणि वायचे आपल्याला ज्या ऑब्झर्वेशन आहेत ऑब्झर्वेशन व्हॅल्यूज ह्या x1 x2 x3 ह्या एक्सच्या ऑब्झर्वेशन व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. y1 y2 y3 हा या वायच्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत, ऑब्झर्व व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. आणि आपल्याला काय दिलेलं आहे की डेव्हिएशन फ्रॉम देअर एक्स व्हॅल्यूज. ओके, डेव्हिएशन फ्रॉम देअर एक्स व्हॅल्यूज बाय मीन्स ऑफ मीन काय असणार आहे x1 मायनस एक्स बार, x2 मायनस एक्स बार अप टू xn मायनस एक्स बार. जितके तुमचे एक्सचे व्हॅल्यू असेल त्याला मायनस तुम्हाला तुमचा मीन करावा लागेल एक्स बार
आणि तो मीन एक्स बारनी आपण काय केलं त्याच्यातून डिफरन्स करून सबस्ट्रॅक्ट करून घेतला, तर त्या ठिकाणी आपल्याला काय मिळणार आहे, तर डेव्हिएशन ऑफ एक्स व्हॅल्यूज फॉर फ्रॉम देअर मीन एक्स बार. ओके. त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे, सिमिलरली द डेव्हिएशन ऑफ वाय व्हॅल्यूज फ्रॉम देअर मीन वाय बार आर. आता वायचे जे आपले डेव्हिएशन आहेत ते काय असणार आहेत, वाय वन मायनस वाय बार, वाय टू मायनस वाय बार, अप टू वाय एन मायनस वाय बार. Then the sum of the n product divided by n is defined as covariance of x and y is denoted by covariance of in bracket x comma y. ओके. आता कोव्हेरन्सचा फॉर्म्युला काय आहे, कोव्हेरन्स इज इक्वल टू डेव्हिएशन्स आपण दोन्ही पॉइंट्स मध्ये डेव्हिएशन्स बघतो डिवाइडेड बाय एन करतो. सो दॅट्स वाय फर्स्ट जो आपला कोऑर्डिनेट असेल x1 मायनस एक्स बार इंटू y1 मायनस वाय बार प्लस सेकंड व्हॅल्यू युअर x2 मायनस एक्स बार इंटू y2 मायनस वाय बार अप टू कुठपर्यंत येणार आहे, तर xn मायनस एक्स बार इंटू yn मायनस वाय बार डिवायडेड बाय n. ओके. टोटल नंबर ऑफ थिंग्स. त्याच्यानंतर पुढची टर्म काय करणार आहेत आपण, ह्या ठिकाणी सर्व टर्म्सची आपल्याला समेशन दिलेली आहे, ऍडिशन दिलेली आहे. सो दॅट्स आपण ही जी पूर्ण टर्म आहे ती इन जनरल लिहिताना आपण काय करणार आहात, तर 1/n जो आपला कॉन्स्टंट आहे तो आपण आहे तसं आपण कॉन्स्टंट सेपरेट आउट करून घेतला. समेशन ऑफ xi मायनस एक्स बार इंटू वाय आय मायनस वाय बार. ओके. तुमच्या एक्सच्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या आपल्याला इथं आपल्याला आयच्या म्हणजे बेसची जी व्हॅल्यू आहे, फर्स्ट व्हॅल्यू असेल, सेकंड व्हॅल्यू असेल, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मीन हा सबस्ट्रॅक्ट करायचा आहे इंटू वायच्या ज्या व्हॅल्यू आहे त्याच्यामध्ये आपल्याला वायचा जो मीन आहे तो आपल्याला सबस्ट्रॅक्ट करायचा आहे. ओके. पुढची टर्म काय दिलेली आपल्याला, 1/n इन ब्रॅकेट समेशन ऑफ xi इंटू वाय आय मायनस एक्स बार इंटू वाय बार मायनस एक्स बार इंटू वाय आय प्लस एक्स बार इंटू वाय बार. काय केलंय की ह्या दोन्ही ब्रॅकेट्स आहेत त्यांचं एकमेकांशी मल्टिप्लिकेशन करून घेतलेलं आहे. ओके. ज्यावेळेला तुम्ही मल्टिप्लिकेशन करून घ्याल त्यावेळेला काय होणार आहे, फर्स्ट युअर एक्स आय इज मल्टिप्लाय विथ युअर वाय आय मायनस वाय बार. ओके. त्याच्यानंतर काय होणार आहे, नेक्स्ट व्हॅल्यू कोणती आहे, एक्स बार मायनस एक्स बार इन ब्रॅकेट एन वाय वन मायनस वाय बार. ओके. म्हणजे तुमच्या फर्स्ट एक्स आयनी पूर्ण सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करून घ्या, नंतर तुमच्या एक्स बारनी पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला आन्सर काय मिळणार आहे, हे आपलं आन्सर जे दिलेलं आहे ते मिळणार आहे. पुढची टर्म काय केलेली आहे, 1/n समेशन ऑफ एक्स आय इंटू वाय आय. ओके. जे एक्स आय आणि वाय आहे तो ऍज इट इज ठेवलेला आहे. ओके. आणि पुढे आपल्याला काय केलेलं आहे, तर वाय बार जो आपला वाय ह्या ठिकाणी कर्सरकडे लक्ष द्या, मी कर्सर वरती तुम्हाला दाखवतेय. ही जी टर्म आहे एक्स आय इंटू वाय आय ती ऍज इट इज राहणार आहे, कारण की हा आपल्याला काय असणार आहेत, व्हेरिएबल्स असणार आहेत, वेगवेगळ्या डिफरंट व्हॅल्यूज असणार आहेत. ओके. मायनस काय केलेलं आहे, वाय बारची व्हॅल्यू काय असणार आहे, तर वाय बार मीन्स व्हॉट, युअर मीन. ओके. मीन ऑफ युअर वाय, राईट ना, किंवा वाय ज्या टर्म्स दिलेल्या आहेत, वाय व्हॅल्यूज दिलेल्या आहेत त्याचे आपल्याला मीन मिळणार आहे, तो सुद्धा काय असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. सो दॅट्स वाय एक सेपरेट बाहेर काढून घ्या, वाय बार इंटू समेशन ऑफ युअर एक्स आय. ओके. पुढची टर्म काय असणार आहे, ह्या ठिकाणी एक्स बार जो आहे तो ऍज इट इज कॉन्स्टंट राहणार आहे. ओके. मायनस एक्स बार इंटू समेशन ऑफ वाय आय प्लस काय पुढे असणार आहे, एक्स बार इंटू वाय बार. ओके. त्याच्यानंतर पुढची टर्म काय मिळाली आपल्याला, 1/n ऍज इट इज. त्याच्यानंतर एक्स आय इंटू वाय आय मायनस एक्स बार वाय बार मायनस एक्स बार वाय बार प्लस एक्स बार वाय बार. आता ही टर्म कशी आली लक्षात घ्या, इथे समेशन ऑफ एक्स आय डिवायडेड बाय एन म्हणजेच काय, हा फॉर्म्युला कशाचा आहे, एक्स बारचा आहे, राईट, मीन आहे ना. मीनला आपण काय म्हणतो की समेशन ऑफ ऑल द क्वांटिटीज डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन. सो दॅट्स वाय समेशन ऑफ एक्स आय डिवायडेड बाय एन इज इक्वल टू काय असणार आहे, एक्स बार. त्याच्यानंतर मायनस एक्स बार ऍज इट इज ह्या ठिकाणी जो दिलेला आहे तो ऍज इट इज घेतलेला आहे इंटू मल्टिप्लाय बाय काय आहे, समेशन ऑफ वाय आय डिवायडेड बाय एन. सो दॅट्स वाय वाय बार. ओके. आणि त्याच्यानंतर पुढची टर्म काय आहे, एक्स बार इंटू वाय बार. ओके. आता ह्या ठिकाणी बघताना बघा, मायनस एक्स वाय मायनस एक्स वाय आणि प्लस एक्स वाय. ओके.
minus आणि plus will get cancelled. But only remain is what? Minus x bar into y bar. म्हणजे पुढची टर्म काय मिळाली? कोव्हेरन्सचा फॉर्म्युला कोव्हेरन्स ऑफ एक्स वाय इज इक्वल टू 1/n समेशन ऑफ एक्स आय वाय आय मायनस एक्स बार इंटू वाय बार. ओके, हा जो फॉर्म्युला आहे तो आपल्याला कशाचा मिळाला? कोव्हेरन्सचा फॉर्म्युला मिळालेला आहे. ओके, आता प्रॉपर्टीज ऑफ कोव्हेरन्स काय काय दिलेले आहेत बघून घेऊया. कोव्हेरन्स ऑफ एक्स कॉमा वाय इज इक्वल टू व्हॅरियन्स ऑफ एक्स. पुढची प्रॉपर्टी दिली आहे इफेक्ट ऑफ चेंज ऑफ ओरिजिन कोव्हेरन्स ऑफ एक्स मायनस ए comma y minus b is equal to covariance of x comma y where your a and b are constant. Okay, then next one is effect of change of scale covariance of x minus a divided by h into y minus b divided by k is equal to 1/hk covariance of x comma y where your a, b, h and k are constant. Next property is covariance of ax plus b, comma cy plus d is equal to ac into covariance of xy. Next one दिलेली आहे covariance of x plus y, comma z is equal to x covariance of x, comma z plus covariance of y, comma z. डिस्ट्रीब्यूट केलं आहे ह्या ठिकाणी आपण x ला. ओके, त्याच्यानंतर पुढे काय केलेलं आहे इफ युअर एक्स अँड वाय आर इंडिपेंडेंट व्हेरिएबल देन कोव्हॅरन्स ऑफ एक्स कॉमा वाय इज इक्वल टू 0. अँड आणि पुढची जी प्रॉपर्टी आहे ती दिली आहे कोव्हॅरन्स ऑफ एक्स वाय इज इक्वल टू कोव्हॅरन्स ऑफ वाय एक्स. ओके, पोझिशन डझंट मॅटर. आणि लास्ट वन दिलेली या ठिकाणी कोव्हॅरन्स ऑफ एक्स कॉमा वाय मे बी निगेटिव्ह व्हॅल्यूज. ओके, आणि ह्या ठिकाणी 9th वन दिलेली आहे कोव्हेरन्स ऑफ कोव्हेरन्स इज अ जॉईंट सेंट्रल मोमेंट ऑफ ऑर्डर 1 ऑफ एक्स वाय देअरफॉर μ11 इज इक्वल टू कोव्हेरन्स ऑफ एक्स वाय. ओके, तर ह्या प्रॉपर्टीज आपल्याला कोव्हेरन्सच्या दिलेल्या आहेत. कोव्हेरन्सचा फॉर्म्युला आपल्याला फर्दर एक्झाम्पल सॉल्व्ह करताना यूज करावा लागणार आहे. ओके, आणि काही क्वेश्चन्स मध्ये प्रॉपर्टीज सुद्धा आपल्याला यूज कराव्या लागणार आहेत. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक दिलेला आहे कार्ल पियर्सन्स कोएफिशियंट ऑफ कोरिलेशन. ओके, कोरिलेशन कोएफिशियंट इज कॅल्क्युलेटेड टू स्टडी the extent or the degree of relationship between two variables x and y. It is usually denoted by rxy or rxy or CORR means correlation of x comma y. Carl Pearson's coefficient of correlation is defined as rxy is equal to covariance of x comma y divided by sigma x into sigma y. आता सिग्माच्या फॉर्म्युल्यानुसार सिग्माची व्हॅल्यू किती आहे? सिग्मा ऑफ एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 1/n समेशन ऑफ एक्स आय मायनस एक्स बार स्क्वेअर. ओके, हा जो फॉर्म्युला आहे तो आपण मागच्या काही लेक्चर्स मध्ये बघितलेला आहे. ओके, विच इज इक्वल टू आपल्याला काय मिळणार आहे? 1/n समेशन ऑफ एक्स आय स्क्वेअर मायनस 2xi इंटू एक्स बार प्लस एक्स बार स्क्वेअर. काय केलेलं आहे? हा जो स्क्वेअर एका ब्रॅकेटचा स्क्वेअर दिलेला आहे तो स्क्वेअर करून घेतलाय आणि जी व्हॅल्यू येईल ती आपण ह्या ठिकाणी पुट केलेली आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे काय केलेलं आहे आपण? जो आपला समेशन ह्या ठिकाणी दिलेला आहे समेशन आपल्याला डिस्ट्रीब्यूट करून घ्यायचा आहे. डिस्ट्रीब्यूट करताना फर्स्ट काय होणार आहे? जो 1/n जो कॉन्स्टंट आहे तो ऍज इट इज बाहेर राहणार. समेशन ऑफ फर्स्ट युअर एक्स आय स्क्वेअर. पुढची टर्म काय असणार आहे? 2 मायनस एक्स बार. आता हा एक पण कॉन्स्टंट आहे या ठिकाणी. सो दॅट्स वाय 2 एक्स बार डिवायडेड बाय एन समेशन ऑफ एक्स आय. ओके, प्लस समेशन ऑफ एन एक्स बार स्क्वेअर डिवायडेड बाय एन. ओके, आता ह्या ठिकाणी आपल्याला काय काय मिळणार आहे बघा. आता ह्या ठिकाणी एक्स आय डिवायडेड बाय एन इज इक्वल टू काय असणार आहे? एक्स बार असणार आहे अगेन. ओके, सो दॅट्स ह्या ठिकाणी किती होऊन जाणार आहे? एक्स बार स्क्वेअर. ओके, आणि पुढे काय आहे? एन एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय एन टर्म ही दिलेली. सो दॅट्स वाय आपल्याला पुढची जी स्टेप आहे ती सिम्प्लिफाय केल्यानंतर काय मिळणार आहे? 1/x समेशन ऑफ एक्स आय डिवायडेड बाय स्क्वेअर एक्स आय स्क्वेअर मायनस एक्स बार स्क्वेअर.
ओके, एक्स बारचा स्क्वेअर. सिमिलरली sigma y square is equal to 1 upon n summation of y square minus y bar square. By using 2.3.1 and definition of sigma x and sigma y equation of 2.333 means this your equation becomes. आता ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचे, ह्या ज्या कॉन्स्टंटच्या ज्या व्हॅल्यूज मिळाल्या आहेत, एक्स सिग्मा एक्स मिळालेली आहे, सिग्मा वाय मिळालेली आहे, त्या आपल्याला काय करायच्या आहेत, तुमच्या फर्स्ट जो आपला फॉर्म्युला आहे आर एक्स वायचा त्याच्यामध्ये व्हॅल्यूज पुट करायचे. ओके, त्याच्यामध्ये आपण ज्या वेळेला व्हॅल्यू पुट करू डायरेक्टली, देन दॅट टाइम यू आर आर एक्स वाय इज इक्वल टू काय होणार आहे, तर 1 अपॉन एन summation of xi minus x bar into yi minus y bar divided by square root of 1 upon n summation of xi minus x bar square into 1 upon n summation of yi minus y bar square. ओके, आता ही टर्म झाल्यानंतर आपल्याला काय करणार आहोत आपण, तर आपल्याला पुढचे जे इक्वेशन्स आहेत ते सॉल्व्ह करायचे. सो दॅट्स आपण ह्या ठिकाणी काय मिळालं आपल्याला, जो आपला 1 अपॉन एन आहे तो ऍज इट इज आपल्याला मिळाला आहे. 1 अपॉन एन समेशन ऑफ एक्स आय इंटू वाय आय मायनस एक्स बार इंटू वाय बार. आता हे कशावरून मिळालं, ही जी टर्म आहे ती ती आपल्याला ह्या दोन जे ब्रॅकेट्स दिलेले आहेत ते ब्रॅकेट्स जस्ट सिम्पली मल्टिप्लाय केला करून घ्या आणि त्यावेळेला तुम्हाला ही स्टेप आपल्याला आन्सर ही मिळून जाईल. पुढची टर्म काय आहे, तर जे डिनोमिनेटर्स दिलेले आहेत ते. ओके, डिनोमिनेटर्स काय दिलेले आहेत, 1 अपॉन एन ऍज इट इज घेतला, समेशन ऑफ एक्स आय मायनस एक्स बार स्क्वेअर. या ठिकाणी आपल्याला काय करणार आहे की समेशन ऑफ एक्स आय मायनस एक्स बार स्क्वेअर याचं आपल्याला काय करावं लागणार आहे, स्क्वेअर फर्स्ट फाइंड करून घ्यावं लागेल आणि सेम ॲज दॅट ऑफ वाय आय मायनस वाय बार स्क्वेअर. ओके, ज्यावेळेला ह्या दोन्ही टर्म्स आपल्याला सॉल्व्ह करून झाल्या की पुढची टर्म काय मिळणार आहे, बाय युझिंग इक्वेशन 2.33 4 आणि 5 ह्या आपल्या व्हॅल्यू पुट करून झाल्यानंतर आर एक्स वाय ची व्हॅल्यू काय मिळते, समेशन ऑफ एक्स आय इंटू वाय आय मायनस एन एक्स बार इंटू वाय बार डिवायडेड बाय समेशन ऑफ एक्स आय स्क्वेअर मायनस एन इंटू एक्स बार स्क्वेअर in another bracket summation of x नाही y square minus n y bar square. Remember that of rxy is always positive, so values of rxy is positive or negative according to the covariance. Correlation coefficient of rxy does not change in magnitude under the change of origin and scale. That is r of x minus a divided by h, comma y minus b divided by k is equal to r xy. Okay, if both your h and k are having same sign, if they have opposite sign, एखाद्याची सर व्हॅल्यू साईन ही पॉझिटिव्ह असेल आणि एखाद्याची व्हॅल्यू जर निगेटिव्ह असेल, देन दॅट टाइम आर एक्स काय फॉर्म्युला येणार आहे, इज इक्वल टू मायनस ऑफ आर एक्स वाय इफ युअर एच अँड के हॅव ऑपोजिट साइन्स. ओके, also rxy lies between -1 to 1, that is -1 is less than or equal to r less than or equal to 1. Let y1 is equal to xi minus a divided by h. आणि सेकंड व्हॅल्यू मिळाली आपल्याला v1 चे yi minus b divided by k. If both h and k have same algebraic sign and let h is equal to k is equal to 1, then the your u1 is equal to xi minus a and your vi is equal to ui minus b. ओके, आणि आपला कोव्हरन्सचा फॉर्म्युला काय होतो या ठिकाणी, कोव्हरन्स ऑफ एक्स आय मायनस ए वाय आय मायनस बी इज इक्वल टू कोव्हरन्स ऑफ यू आय कॉमा व्ही आय.
पुढची टर्म आपल्याला ह्या ठिकाणी मिळते 1/n समेशन ऑफ ui इंटू vi मायनस u बार इंटू v बार. ओके, सिग्मा एन स्क्वेअर काय मिळालं ह्या ठिकाणी, सिग्मा एन स्क्वेअरचं आपल्याला मिळालंय 1/n समेशन ऑफ ui स्क्वेअर मायनस u बार स्क्वेअर. सिग्मा व्ही काय मिळाला, यूला आपल्याला इथे ह्या ठिकाणी व्हीने रिप्लेस करायचंय. ओके, सो दॅट्स वाय 1/n समेशन ऑफ vi स्क्वेअर मायनस v बार स्क्वेअर. युअर आर यू व्ही इज इक्वल टू फायनली मिळतं आपल्याला कोव्हेरन्स ऑफ UV डिवाइड बाय सिग्मा यू इंटू सिग्मा व्ही. ओके, आता ह्या ठिकाणी तर काय दिलंय, प्रोबेबल एरर ऑफ कोएफिशियंट ऑफ कोरिलेशन इज 0.6745 इंटू 1 मायनस आर स्क्वेअर डिवाइड बाय n. For the frequency distribution, that is frequency is given, then covariance is equal to काय मिळणार आहे, covariance is equal to 1/n summation of fi into xi minus x bar into yi minus y bar. Okay, where your sigma is equal to square root of 1/n summation of fi into xi minus x bar square, and your sigma of y is equal to square root of 1/n summation of fi into yi minus y bar square. Also in terms of u and v, covariance of u comma v is equal to 1/n summation of fi into ui into vi minus u bar into v bar. Okay, sigma of u काय मिळाला, square root of 1/n summation of fi into ui square minus u bar square, and sigma of v काय मिळाला, square root of 1/n summation of fi into vi square minus v bar square. ओके, आपल्याला प्रॉपर्टीज ऑफ कोरिलेशन या ठिकाणी दिलेले आहे. प्रॉपर्टीज ऑफ कोरिलेशन मध्ये आपल्याला फर्स्ट प्रॉपर्टी काय दिलेली आहे, इफ आर एक्स वाय इज ग्रेटर दॅन 0 देन द कोरिलेशन इज पॉझिटिव्ह, अँड if your rxy is less than 0 then correlation is a negative, and if your rxy is equal to 0 then there is a no correlation. when your rxy ची व्हॅल्यू जर 0 आली तर त्या ठिकाणी आपल्याला कोरिलेशन हे असणार नाहीये. आता ह्या ठिकाणी आपल्याला ऍप्लिकेशन्स दिलेत. कोरिलेशन अँड रिग्रेशन is used in agriculture via fertilizers, irrigation, etc., in business and trades, share trading, in medical science, in economics and industry to measure the work done in the many more fields. ओके, आता ह्या ठिकाणी आपल्याला जो हा पुढे एक स्क्वेअर दिलेला आहे ते हाऊ टू फाइंड युअर कोरिलेशन कोएफिशियंट प्रॉब्लेम्स, कोरिलेशन कोएफिशियंट प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे त्याचे स्टेप्स आपल्याला दिलेत. मी तर परत फॉर्म्युले रिसाइड करत नाहीये, फक्त एक लक्षात घ्या, इथं घेताना लक्षात घ्यायची गोष्ट आहे की आपल्याला जे स्टेप्स आहेत त्या स्टेप्स नुसार आपल्याला पुढचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते आपल्याला सॉल्व्ह करावे लागणार आहेत. ओके, तर ह्या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युलीज भरपूर आहेत, फॉर्म्युलीज पाठ करा व्यवस्थित. ओके, आणि फॉर्म्युलीज पाठ असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला हे क्वेश्चन सॉल्व्ह करायला काही प्रॉब्लेम नाही. ओके, मेन म्हणजे तुम्हाला एक सांगत होतं की ह्या ठिकाणी हे फॉर्म्युलीज रिसाइड करताना किंवा मगाशी मी बोलत असताना एक वेळेस तुम्हाला नसेल पण कळालं किंवा काही प्रॉब्लेम असला तरीही लक्षात घ्या, आपल्याला थेरॉटिकल जरी पेपर असेल तरीही त्याच्यामध्ये पूर्ण डेरिव्हेशन सॉल्व्ह करायला विचारलं जात नाही. जे डायरेक्टली फॉर्म्युलीज दिलेले आहेत, तुम्ही ऍटलीस्ट जो हा चार्ट दिलेला आहे हाऊ टू सॉल्व्ह द कोरिलेशन कोएफिशियंट प्रॉब्लेम्स, हे एवढेच जरी फॉर्म्युले पाठ केलेत तरीही तुम्हाला व्यवस्थित प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येणार आहेत. ओके, कारण की ह्या ठिकाणी तुमच्या इंडिव्हिज्युअल डेटासाठी सुद्धा फॉर्म्युला आहे. फ्रिक्वेन्सी जर तुमच्या क्वेश्चन मध्ये असेल दिलेली त्यासाठी सुद्धा सेपरेट फॉर्म्युलेज दिलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला ऍटलीस्ट वरचं जरी पाठ म्हणजे स्टडी करताना जरी कन्फ्युजन होत असेल की एवढे फॉर्म्युलेज कसे पाठ करायचे किंवा काय, तरी पण ह्या चार्ट मधले ऍटलीस्ट बेसिक जे फॉर्म्युले आहेत ते फॉर्म्युले पाठ करून तुम्ही ऍटलीस्ट पुढचे क्वेश्चन्स जे आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके, ह्या ठिकाणी आपल्याला काय काय दिलेलं आहे, फर्स्ट स्टेप जी असेल कोणताही क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी आपली फर्स्ट स्टेप काय असणार आहे, राईट युअर फर्स्ट फॉर्म्युला. ओके, अप्रोप्रिएट फॉर्म्युला तुम्हाला त्या ठिकाणी लिहावं लागणार आहे. म्हणजे फर्स्ट आपला काय असतो की गिव्हन क्वांटिटीज फर्स्ट लिहायच्या आहेत. गिव्हन क्वांटिटीज लिहून झाल्यानंतर आपल्याला प्रॉपर फॉर्म्युलीज कोणते कोणते लागणार आहेत ते फर्स्ट मेन्शन करून घ्या.
आणि प्रॉपर फॉर्म्युलीज मेन्शन करून झाल्यानंतर क्वेश्चन सॉल्व्ह करून घ्यायचे, आपल्याला स्टार्ट करायचं. ओके, त्यानंतर आपला फॉर्म्युला जो आपला कोरिलेशन कोएफिशियंट फाइंड करण्याचा फॉर्म्युला काय आहे, RxY इज इक्वल टू कोव्हॅरन्स ऑफ XY डिवाइडेड बाय सिग्मा एक्स इंटू सिग्मा वाय. ओके, आणि युव्हीच्या टर्म मध्ये जर आपण फाइंड करत असाल तर तुमचा फॉर्म्युला असणार आहे कोव्हॅरन्स ऑफ युव्ही डिवाइडेड बाय सिग्मा यू इंटू सिग्मा व्ही. ओके, नोटेशन्स कोणतेही घ्या जे तुम्हाला अप्रोप्रिएट वाटत असतील ते. नेसेसरी नाही की ठराविक जे दिलेले आहेत तेच असले पाहिजेत. XY घ्या, युव्ही घ्या, कोणताही घ्या. स्टेप नंबर सेकंड मध्ये आपल्याला काय करणार आहे, तर राईट कोव्हॅरन्स ऑफ XY इज इक्वल टू 1/n समेशन ऑफ XI मायनस X बार इंटू YI मायनस Y बार. जे आपण आता जस्ट वरती कोव्हॅरन्सचा फॉर्म्युला बघितलेला आहे. डेरिव्हेशन पण बघून झालंय कोव्हॅरन्सचा फॉर्म्युला कसा फाइंड करतो आपण त्याचं. ओके, त्यातला तो कोव्हॅरन्सचा फॉर्म्युला आहे तो तुम्ही यूज करून घ्या. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी डिफरंट आपल्याला फॉर्म्युलेज दिले, त्यातला कोणताही फॉर्म्युला तुम्ही यूज केला तरीही चालेल. ओके, आता ह्या ठिकाणी आपल्याला सिंपल डेटासाठी तुम्ही हा डायरेक्टली फॉर्म्युला यूज करू शकता. जर फ्रिक्वेन्सी इंट्रोड्यूस झाली तर तुम्हाला हे पुढचे जे फॉर्म्युले आहेत ते तुम्हाला यूज करावे लागतील. ओके, देन पुढची जी स्टेप आहे, राईट सिग्मा ऑफ एक्स इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 1/n समेशन ऑफ XI मायनस X बार स्क्वेअर. ओके, मीन्स युअर नेक्स्ट स्टेप इज टू फाइंड युअर सिग्मा एक्स अँड सिग्मा वाय. ओके, आणि नंतर लास्ट स्टेप इज टू फाइंड युअर X बार means your mean and then you are finding your correlation coefficient. ओके, तर ह्या आपल्या अशा सर्व स्टेप्स आहेत ते आपल्याला जे क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी लागणार आहेत. ओके, उद्याच्या लेक्चर मध्ये आपण हे क्वेश्चन्स कसे सॉल्व्ह करायचे ते बघूया. आजचा बेसिक पार्ट कळालेला आहे का? मला रिप्लाय द्या पटकन. येस, पटकन रिप्लाय द्या. मृणाल राज, संगीता, शुभम, स्नेहा, उस्मा. समजलाय मॅडम. काही प्रॉब्लेम नाही. उद्या आपण काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेऊया. ह्याच्यावरचे क्वेश्चन्स येतात आपल्याला एक्झाम मध्ये, थेरॉटिकल एक्झाम मध्ये. ओके, चालेल मग आपण हे लेक्चर इथे एंड करूया. ओके. Okay, hello everyone. In last lecture we will see the theory of correlation coefficient. आणि त्याचे आपण काही फॉर्म्युलीज पण बघितले होते. त्या फॉर्म्युलीज आपण कसे म्हणजे ते आपल्या क्वेश्चन मध्ये कसे अप्लाय करायचे आणि कोणत्या टाइपचे क्वेश्चन होतात ते आपण ह्या लेक्चरला बघून घेऊया. ओके, आता फर्स्ट क्वेश्चन ह्या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, फाइंड द कोरिलेशन कोएफिशिएंट बिटवीन X and Y. Given that n is equal to 50, summation of xi minus 40 is equal to 30. Next दिलेला आहे summation of yi minus 20 is equal to 70. Summation of xi minus 40 raised to 2 is equal to 170. Summation of yi minus 20 raised to 2 is equal to 165. And summation of xi minus 40 in another bracket yi minus 20 is equal to 140. ह्या आपल्याला काय दिले, ह्या गिवन क्वांटिटीज दिलेत आणि आपल्याला फाइंड करायला सांगितलेलं आहे कोरिलेशन कोएफिशिएंट बिटवीन एक्स अँड वाय. तर कोरिलेशन कोएफिशिएंट आपल्याला या ठिकाणी फाइंड करायचं आहे. ओके, ज्या गिवन क्वांटिटीज दिल्यात फर्स्ट तुम्ही त्या गिवन क्वांटिटीज लिहून घ्या. आता स्टेप नंबर फर्स्ट काय सांगितलेली आहे की स्टेप नंबर फर्स्ट आहे वी हॅव टू फाइंड युअर अप्रोप्रिएट फॉर्म्युला. ओके, आता ह्या ठिकाणी आपण UI इज इक्वल टू काय मिळणार आपल्याला, यू जर आपण ह्या ठिकाणी एक्स हा पूर्ण जो टर्म आहे XI मायनस 40 हा जर आपण कन्सिडर केला UI म्हणून आणि सेकंड टर्म आहे yi मायनस 20 इज इक्वल टू जर आपण VI हा टर्म कन्सिडर केली त्यावेळेला आपण काय केलेलं आहे की ह्या ठिकाणी ह्या दोन्ही टर्म्स पुट ऑन करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या टर्म्स वरून आपण काय फाइंड केलेलं आहे स्टेप 2 मध्ये की U बार आणि V बार आपल्याला फाइंड करून घेणार आहेत. म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला U बार इज इक्वल टू समेशन ऑफ UI डिवाइडेड बाय n इज इक्वल टू 30 डिवाइडेड बाय 50. ओके, त्याच्यानंतर इज इक्वल टू किती मिळाले या ठिकाणी आपल्याला 0.6. ओके, तर ह्या ठिकाणी आपल्याला समेशन ऑफ UI आपण फर्स्ट फाइंड करून सॉरी U बार आपण फाइंड केला मीन्स मीन ऑफ युअर U. ओके, आता तो U बार फाइंड करत असताना जर तुमचा U काय आहे या ठिकाणी XI मायनस 40 आणि XI मायनस 40 ची समेशनची व्हॅल्यू किती आहे 30 आहे. सो दॅट्स वाय या ठिकाणी समेशन ऑफ UI किती मिळाला या ठिकाणी आपल्याला 30 मिळाला.
ओके, एन ची व्हॅल्यू किती दिलेली आहे तर 50 दिलेली आहे. सो दॅट्स वाय 30 डिवाइडेड बाय 50 इज इक्वल टू 0.6. पुढची नेक्स्ट टर्म आहे व्ही बार. आता व्ही बार मीन्स काय पुट केलेलं आहे आपण, व्ही बार इज इक्वल टू वाय मायनस 20. समेशन ऑफ वाय मायनस 20 इज इक्वल टू हाऊ मच 70. सो दॅट्स वाय 70 डिवाइडेड बाय 50 इज इक्वल टू 1.4. मीन्स आपल्याला व्ही बार आणि व्ही बार ह्या दोन्ही टर्म्स मिळाल्या. आता आपला जो आर एक्स वायचा जो फॉर्म्युला आहे, आर एक्स वाय इज इक्वल टू समेशन ऑफ यू आय व्ही आय मायनस एन व्ही यू बार इंटू व्ही बार divided by square root of summation of ui square minus n u bar square into summation of vi square minus n into v bar square. ओके, आता हा जो फॉर्म्युला आहे या ठिकाणी क्वेश्चन मध्ये सुद्धा बघा आपल्याला या ठिकाणी कुठेही फ्रिक्वेन्सी दिलेली नाहीये. सो दॅट्स वाय आपल्याला जो विदाउट फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला आहे तोच तुम्ही डायरेक्टली यूज करून तुम्हाला चालू शकतो. सो दॅट्स वाय आपण काय केलेलं डायरेक्टली जो आपल्याला विदाउट फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला आहे तो या ठिकाणी आपण इथं पुट केलेला आहे. ओके, आणि त्याच्यामध्ये काय केलं, ज्या गिव्हन क्वांटिटीज मिळालेल्या आहेत आपल्याला ह्या सर्व गिव्हन क्वांटिटीज आणि नेक्स्ट काय मिळाले, यू बार मिळाला आहे, व्ही बार मिळालेला आहे. तर ह्या सर्व ज्या क्वांटिटीज आहेत त्या या ठिकाणी आपण पुट करतोय क्वेश्चन मध्ये, सॉरी फॉर्म्युलामध्ये. आणि फॉर्म्युलामध्ये मग पुढचे कॅल्क्युलेशन आपल्याला सिम्पली करून घ्यायचे. त्या ठिकाणी आपला आन्सर आलेले कोरिलेशन कोएफिशियंट बिटवीन एक्स अँड वाय इज इक्वल टू 0.9711. ओके, तर ह्या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युली अप्रोप्रिएट यूज करायचे. गिव्हन क्वांटिटीज ज्या दिलेल्या आहेत त्या गिव्हन क्वांटिटीज वरून आपल्याला आपले फॉर्म्युलीज हे चेक करायचं की कोणता फॉर्म्युला या ठिकाणी अप्रोप्रिएट होईल. सेम पुढचा क्वेश्चन दिलाय आपल्याला, n इज इक्वल टू 6 दिलेला आहे आणि समेशन ऑफ xi मायनस 18 इज इक्वल टू -3. सेकंड टर्म दिलेली आहे समेशन ऑफ yi मायनस 50 इज इक्वल टू -20. पुढची टर्म आहे समेशन ऑफ xi मायनस 18 टू द पॉवर 2 इज इक्वल टू 19. समेशन ऑफ yi मायनस 50 टू द पॉवर 2 इज इक्वल टू 815. अँड लास्ट वन दिलेली आपल्याला समेशन ऑफ xi minus 18 into yi minus 50 is equal to 15600. And we have to find rxy means correlation coefficient between x and y. Okay, आता correlation coefficient चा फॉर्म्युला काय आहे, covariance divided by sigma x into sigma y. ओके, सो दॅट्स वाय ह्या ठिकाणी आपण जो कोव्हॅरन्सचा फॉर्म्युला आहे तो कोव्हॅरन्सचा फॉर्म्युला लिहिला. ह्या ठिकाणी कुठेही फ्रिक्वेन्सी दिलेला आहे म्हणजे विदाउट फ्रिक्वेन्सी जो फॉर्म्युला आहे तो या ठिकाणी आपण युज करतोय, कोव्हॅरन्सचा सुद्धा आणि सिग्मा एक्स आणि सिग्मा वायचा सुद्धा. ओके, ह्या ठिकाणी सिग्मा एक्स आणि सिग्मा वायची ज्या व्हॅल्यू आहेत त्या या ठिकाणी आपण फॉर्म्युल्यामध्ये पुट करून घेतलेल्या आहेत. ओके, आता ह्या सर्व टर्म्स मिळाल्यानंतर आपल्याला गिव्हन क्वांटिटीज नुसार आपल्याला काय काय मिळायला पाहिजे, तर आपल्याला समेशन ऑफ यू आय आणि समेशन ऑफ व्ही आय आणि यू बार स्क्वेअर आणि व्ही बार स्क्वेअर या सर्व ज्या क्वांटिटीज आहेत त्या आपल्याला मिळायला पाहिजे. सो दॅट्स वाय आपण स्टेप नंबर 2 मध्ये काय करतो की ज्या गिव्हन क्वांटिटीज दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, एक्स मायनस 18 दिलेलं आहे, वाय आय मायनस 15. म्हणजे काय दिलेलं आहे आपल्याला की ह्या ठिकाणी टर्म्स देताना आपल्याला एखाद्या सबस्ट्रॅक्शनच्या फॉर्मॅट मध्ये दिलेलं आहे. सो दॅट्स वाय आपण मागाच्या क्वेश्चन मध्ये जसं आपण ह्या ठिकाणी एक्स आय मायनस 18 इज इक्वल टू यू पुट केला होता तसं आपण एक्स आय मायनस 18 इज इक्वल टू आपण यू पुट केलेलं आहे. आणि व्ही आय इज इक्वल टू वाय आय मायनस 15. दोन्ही टर्म्स आपल्या कन्सिडर झाल्या. त्याच्यानंतर पुढे काय करायचं, ज्या काय आपल्या गिव्हन क्वांटिटीज दिलेल्या आहेत त्या आपल्या ह्या टर्म्स नुसार आपल्याला चेंज करून घ्यायचे आहेत. म्हणजेच एक्स आय मायनस 18 ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपल्याला यू आय टर्म ही पुट करायची आहे. नेक्स्ट वाय आय मायनस 20 इज इक्वल टू काय पुट कराल, त्या ठिकाणी आपल्याला व्ही आय पुट कराल. ओके, त्या व्हॅल्यू पुट करून झाल्यानंतर आपल्याला ह्या गिव्हन क्वांटिटीज मिळालेल्या आहेत. ओके, व्हॅल्यूज त्याच लिहिलेल्या आहेत, फक्त ज्या ठिकाणी एक्स आय मायनस 18 आहे त्या ठिकाणी यू आय आणि वाय आय मायनस 15 आहे त्या ठिकाणी व्ही आय. ओके, ह्या दोन टर्म्स आपण काय केल्यात, रिप्लेस केलेल्या आहेत. आता ह्या ठिकाणी ह्या टर्म्स मिळाल्यानंतर आपल्याला काय काय मिळायला पाहिजे, तर यू बार आणि व्ही बार ह्या दोन टर्म्स आपल्याला ह्या फॉर्म्युल्यामध्ये नेसेसरी आहेत. आता ह्या टर्म्स कशा फाइंड करणार आहोत आपण, यू बार इज इक्वल टू समेशन ऑफ युअर यू आय डिवाइडेड बाय एन, राईट. त्याच्यानंतर मग पुढची काय होणार आहे, यू बार इज इक्वल टू समेशन ऑफ यू आय. समेशन ऑफ यू आय मीन्स व्हॉट, समेशन ऑफ यू आय इज इक्वल टू काय असणार आहे, समेशन ऑफ एक्स आय मायनस 18 विच इज इक्वल टू -3. सो दॅट्स वाय आपलं यू आय किती मिळालं या ठिकाणी आपल्याला -3. ओके,
त्याच्यानंतर डिवाइडेड बाय किती आहे, n इज इक्वल टू 6 आहे. सो दॅट्स वाय -3 डिवाइडेड बाय 6 इज इक्वल टू -0.5. सेम आपल्याला काय फाइंड करायचंय, व्ही बार आपल्याला फाइंड करायचंय. व्ही बारचा फॉर्म्युला काय असणार आहे, समेशन ऑफ व्ही आय डिवाइडेड बाय एन. ओके, विच इज इक्वल टू समेशन ऑफ व्ही आय काय असणार आहे, व्ही आय आपल्याला काय असतो, तो व्ही आय इज इक्वल टू वाय आय -20. सो दॅट्स वाय समेशन ऑफ वाय आय -20 किती मिळालेलं आपल्याला या ठिकाणी, तर सॉरी इथे समेशन ऑफ वाय -20 इज इक्वल टू आपल्याला मिळालं आहे -20. ओके, सो दॅट्स वाय ह्या ठिकाणी आपण काय केलंय, -20 हे व्ही आयच्या इथं आपण पुट केलेले. आता ह्या ठिकाणी व्ही आय ची जी व्हॅल्यू आहे ती -20 डिवाइडेड बाय किती होऊन जाणार आहे, तर 6. सो दॅट्स वाय वी हॅव टू फाइंड हिअर व्ही बार मीन्स युअर मीन ऑफ युअर व्ही विच इज इक्वल टू -3.333. ओके, नंतर लास्ट स्टेप काय असणार आहे, लास्ट स्टेप मध्ये आपल्याला जी गिवन क्वांटिटीज मिळाल्या त्या आपल्याला डायरेक्टली तुमच्या फॉर्म्युल्यामध्ये पुट करायच्या. ओके, ज्या गिवन क्वांटिटीज दिलेल्या आहेत त्या ऍज इट इज आपण फॉर्म्युल्यामध्ये पुट करून घेऊया आणि पुढे जस्ट सिंपल जे जे काही त्यांचे ऑपरेशन्स असतील ते आपण परफॉर्म करायचे आणि जो काही कॉन्स्टंट तो आपल्याला फाइंड करायचा आहे बाय युअर कॅल्क्युलेटर. ओके, ह्या ठिकाणी तुम्ही कॅल्क्युलेटर सुद्धा तुम्ही तुमचं यूज करू शकता. ओके, तर आपल्याला आर एक्स वायचं म्हणजेच आपला जो कोरिलेशन कोएफिशियंट बिटवीन एक्स अँड वाय आहे तो काय मिळाला या ठिकाणी 0.9673. ओके, तर पुढचा एक क्वेश्चन आपल्याला दिलेला आहे, फाइंड द कोरिलेशन कोएफिशियंट ऑफ कोरिलेशन फॉर द फॉलोइंग टेबल. आता एक टेबल दिलेलं आहे आपल्याला, एक्स आणि एक्सच्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत आणि वायच्या व्हॅल्यू डिफरंट व्हॅल्यूज दिलेल्या आहेत आणि ऍज पर युअर एक्स तुमच्या वायच्या व्हॅल्यू काय झालेल्या आहेत, डिफरंट झालेल्या आहेत. ओके, त्याला पुढे आपल्याला काय करावं लागणार आहे, लक्षात घ्यायचं आपल्याला कोरिलेशन कोएफिशियंट फाइंड करायचं आहे म्हणल्यानंतर आपल्याला फर्स्ट स्टेप असणार आहे की ऍप्रोप्रिएट फॉर्म्युला. आता ऍप्रोप्रिएट फॉर्म्युला फाइंड करत असताना फर्स्ट स्टेप काय असते, तुमचा क्वेश्चन मध्ये फ्रिक्वेन्सी दिलेली आहे की फ्रिक्वेन्सी दिलेली नाही ही टर्म फाइंड करून घ्यायची. जर असेल जर फ्रिक्वेन्सी दिलेली नसेल आणि फ्रिक्वेन्सीचा कोणताही या ठिकाणी संबंध नसेल त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तर डायरेक्टली फ्रिक्वेन्सी जी आहे जो विदाउट फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला आहे तो तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. आणि जर तुम्हाला विथ फ्रिक्वेन्सी एखादा क्वेश्चन दिलेला असेल तर त्या ठिकाणी म्हणजे जर पुढचा एक क्वेश्चन आहे त्या ठिकाणी आपल्याला फ्रिक्वेन्सी आपल्याला इंट्रोड्यूस होते, त्यावेळेला मी पुढचं फ्रिक्वेन्सी इंट्रोड्यूस झाल्यानंतर काय करायचं ते त्यावेळेला सांगेन की फक्त आपल्याला काय करावं लागतं की फ्रिक्वेन्सीनी मल्टिप्लाय करावं लागतं इच अँड एव्हरी टर्मला. ओके, तर तो फॉर्म्युला आपण नंतर बघूया, पण आता या ठिकाणी फ्रिक्वेन्सी दिलेली नाहीये. सो दॅट्स वाय आपल्याला जो आर एक्स वायचा फॉर्म्युला तो किती मिळालाय, आर एक्स वाय इज इक्वल टू कोव्हेरन्स ऑफ एक्स वाय डिवाइडेड बाय सिग्मा एक्स इंटू सिग्मा वाय. डायरेक्टली कोव्हेरन्स आणि सिग्मा एक्स सिग्मा वाय ची व्हॅल्यूज पुट करून द्या फॉर्म्युल्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, गिवन क्वांटिटीज फर्स्ट आपल्याला फाइंड करायचे, काय काय आपल्याला या ठिकाणी क्वांटिटीज मिळणार आहेत त्या आपल्याला फाइंड करून घ्यायच्या. ओके, आता ह्या ठिकाणी आपल्याला एक्स बार इज इक्वल टू काय मिळालेलं आहे, एक्स बारचा तर ह्या ठिकाणी टेबल दिलेलं आहे. सो दॅट्स वाय ह्या ठिकाणी आपल्याला सर्व टर्म्स ह्या फाइंड कराव्या लागणार आहेत. ओके, कॅल्क्युलेशन या ठिकाणी जरा वाढणार आहेत. आता ह्या ठिकाणी आपल्याला काय काय दिलं आहे, फक्त हा जो एक्स आय चा टेबल आहे आणि वाय आय चा टेबल आहे तो दिलेला आहे. क्वेश्चन फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला काय काय लागणार आहे, तर समेशन ऑफ एक्स आय लागणार आहे. वाय आय ऑलरेडी आहेच आपल्याला फॉर्म्युला क्वेश्चन मध्ये दिलेला. एक्स बार फाइंड करायचा आहे, वाय बार फाइंड करायचा आहे. समेशन ऑफ एक्स आय स्क्वेअर जो तुमचा एक्स आय येईल त्याचा स्क्वेअर जो काय असेल तर तुमचा एक्स आय स्क्वेअर असेल, समेशन ऑफ एक्स आय स्क्वेअर. पुढे एक्स बार जो आपल्याला ह्या ठिकाणीच मिळून जाणार आहे आणि नेक्स्ट ब्रॅकेट मध्ये काय आपल्याला वाय आहे स्क्वेअर, जो वाय टर्म आहे त्याचा पण आपल्याला स्क्वेअर हवाय. ओके, आणि इंटू काय सांगितलेलं आहे, वाय बार सॉरी सबस्ट्रॅक्शन दिले दोघांच्या मध्ये आणि या ठिकाणी पॉवरची टर्म किती दिलेली आहे, 2 दिलेली आहे. ओके, सो दॅट्स वाय आपल्याला या ठिकाणी जो वाय बार येईल त्याला आपल्याला स्क्वेअर करायचे, तर ह्या आपल्याला क्वांटिटीज आपल्याला फाइंड करून घ्यायच्या. सो दॅट्स वाय आपण आज जो आपल्याला टेबल दिलेला आहे त्या टेबलनुसार आपण सगळ्या व्हॅल्यूज फर्स्ट पुट ऑन करून घेऊया. पुढची टर्म काय करावं लागणार आहे, आपल्याला एक्स बार फाइंड करायचा. एक्स बार कसा फाइंड करणार, एक्स बार मीन्स समेशन ऑफ युअर एक्स आय डिवाइडेड बाय एन. आता ह्या ठिकाणी समेशन ऑफ एक्स आय किती मिळाली, तर 120 मिळालेली आहे.
दॅट्स वाय 120 डिवाइडेड बाय n. n इज इक्वल टू किती या ठिकाणी तर 6 आहे. ओके, जी काय व्हॅल्यू येईल तर तुमचं काय असणार आहे, एक्स बार असणार आहे. नेक्स्ट आपल्याला वाय बार फाइंड करायचं. वाय बार मीन्स व्हॉट, एक्स समेशन ऑफ एक्स आय डिवाइडेड बाय n विच इज इक्वल टू 6. ओके, आणि वाय बार वाय ची जी समेशन आहे ती किती मिळाली, 126. 126 डिवाइडेड बाय 6 इज इक्वल टू 21. ओके, आता पुढच्या याच्यामध्ये आपल्याला ह्या सर्व टर्म्स आपल्याला मिळालेल्या आहेत. गिवन टर्म्स आपल्याला सर्व मिळालेले आहेत. त्याच्यामुळे आपण काय करतो, डायरेक्टली ज्या व्हॅल्यूज आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत त्या व्हॅल्यू आपण काय करतोय, फॉर्म्युल्यामध्ये फर्स्ट पुट करतोय. आणि फॉर्म्युल्यामध्ये पुट करून झाल्यानंतर आपण जस्ट कॅल्क्युलेशन करून आपण आपला जो काही कॉन्स्टंट आहे तो कॉन्स्टंट फाइंड करायचा आहे. ओके, दिस इज फॉर युअर नॉट फ्रिक्वेन्सी इज नॉट गिवन इन द क्वेश्चन. आता ह्या क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे, कॅल्क्युलेट द कोएफिशियंट ऑफ कोरिलेशन फॉर द गिवन डिस्ट्रीब्युशन. ओके, आता ह्या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे, तर एक्स दिलेला आहे, वाय दिलेला आहे आणि फ्रिक्वेन्सी दिलेली आहे. तर लक्षात घ्या, फॉर्म्युला आपला जो आर एक्स वाय तो फॉर्म्युला ऍज इट इज राहील, कोव्हेरियन्स डिवाइडेड बाय सिग्मा एक्स आणि सिग्मा वाय. ओके, आता फॉर्म्युला नुसार आपल्याला काय करायचंय की जो फॉर्म्युला आहे तो इलॅबोरेट करायचा आहे. कोव्हेरियन्सचा फॉर्म्युला जो आहे तो न्यूमरेटरला लिहून घ्या. सिग्मा एक्स आणि सिग्मा वायचा जो व्हॅल्यू आहे तो फॉर्म्युला आहे तो आपल्याला डिनोमिनेटरला सेपरेटली लिहून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ज्या गिवन क्वांटिटीज दिलेल्या आहेत त्या गिवन क्वांटिटीज या ठिकाणी पुट करायचे. जर गिवन क्वांटिटीज सर्व आपल्याकडे ऑलरेडी क्वेश्चन मध्ये असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला टेबल काढण्याची काहीच गरज नाही. पण जर गिवन क्वांटिटीज दिलेल्या नसतील तर त्या गिवन क्वांटिटीज आपल्याला फर्स्ट फाइंड करायच्या, त्यानंतर त्या व्हॅल्यूज आपल्याला फॉर्म्युल्यामध्ये पुट करायचे. ओके, नंतर आपण काय करणार आहोत, फॉर्म्युल्यामध्ये जो आपला यू बार आहे, यू बार इज इक्वल टू काय होणार आहे, समेशन ऑफ एफ आय इंटू यू आय. ज्यावेळेला फ्रिक्वेन्सी इंट्रोड्यूस होते ना त्या ठिकाणी लक्षात घ्यायचे की प्रत्येक ठिकाणी आपल्याला फ्रिक्वेन्सी जी आहे त्या फ्रिक्वेन्सीला आपल्याला त्या टर्मनी मल्टिप्लाय करायचं होतं. ओके, सो दॅट्स वाय आपला फॉर्म्युला जो मगाशी होता समेशन यू बारचा, समेशन ऑफ यू आय डिवाइडेड बाय एन, इट विल बी बिकम समेशन ऑफ एफ आय यू आय डिवाइडेड बाय एन, कारण की ह्या ठिकाणी फॉर्म्युल्यामध्ये फ्रिक्वेन्सी दिलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त हा टेबल मिळालाय. टेबल मिळाल्यानंतर आपल्याला फॉर्म्युलीज माहिती आहेत. आता आपल्याला काय करणार आहे, तर फॉर्म्युलीज मध्ये आपल्याला व्हॅल्यू पुट करण्यासाठी टेबल थ्रू आपल्याला व्हॅल्यूज फाइंड करून घ्यावं लागणार आहे. दॅट्स वाय आपण ह्या ठिकाणी जो गिवन क्वांटिटीज आहेत त्या तिन्ही गिवन क्वांटिटीज लिहून घेतल्या आहेत, एक्स आय, वाय आय आणि एफ आय. पुढची टर्म काय आहे, यू आय इज इक्वल टू एक्स आय मायनस ए. आता ए ची व्हॅल्यू किती आहे या ठिकाणी, तर 19. सो दॅट्स वाय एक्स आय मायनस 19. सो दॅट्स वाय जी या टर्म किती व्हॅल्यू येते ते आपल्याला 5 फर्स्ट फाइंड करून घ्या. एक्स आय मायनस 20 म्हणजे काय, 5 मायनस 19 इज इक्वल टू मायनस 14. 9 मायनस 19 इज इक्वल टू मायनस 10. ओके, तर ह्या पद्धतीने आपल्याला काय करायचं, नेक्स्ट टेबल फाइंड करायचं. सेम आपल्याला व्ही आय पण फाइंड करायचं. व्ही आय इज इक्वल टू वाय आय मायनस बी. बी ची व्हॅल्यू किती आहे या ठिकाणी 21. नेक्स्ट आपल्याला काय करायचं, मल्टिप्लिकेशन, कारण की फॉर्म्युल्यामध्ये या ठिकाणी आपल्याला मल्टिप्लिकेशन पण गरजेचं आहे. नंतर एफ आय इंटू यू आय हवाय, एफ आय इंटू व्ही आय हवाय आणि एफ आय इंटू यू आय स्क्वेअर, आणि लास्ट नंतर हवाय ते एफ आय इंटू व्ही आय स्क्वेअर, आणि लास्ट टर्म आहे ती एफ आय यू आय आणि व्ही आय यांचं तिघांचं मल्टिप्लिकेशन. ओके, त्याच्यानंतर ह्या व्हॅल्यू आपण फर्स्ट फाइंड करून झाल्यानंतर पुढे काय करणार आहे, लास्ट टर्म आपल्याला समेशन फाइंड करायचे. ओके, समेशन ऑफ एफ आय असेल, समेशन ऑफ यू एफ आय यू आय असेल, समेशन ऑफ एफ आय यू आय असेल, किंवा म्हणजे या सर्व टर्म्स आपल्याला समेशन घ्यायचं जे आपल्याला फॉर्म्युल्यामध्ये पुट करायचे व्हॅल्यूज. त्याच्यानंतर ज्या फाइंड ह्या ठिकाणी आपण यू बार आणि व्ही बार ह्या दोन्ही टर्म्स काय केल्या, फाइंड केलेल्या आहेत. यू बारची व्हॅल्यू किती मिळाली, 0.5366, आणि व्ही बारची व्हॅल्यू किती मिळाली, -1.2195. ओके, फॉर्म्युलीज आपल्याला फ्रिक्वेन्सीच्या ह्याच्यानुसार आपल्याला फाइंड करायचे. ह्या ठिकाणी यू आरचं फॉर्म्युला काय येणार आहे, समेशन ऑफ एफ आय यू आय डिवाइडेड बाय एन. व्ही बारचं काय असणार आहे, समेशन ऑफ एफ आय व्ही आय डिवाइडेड बाय एन.
ओके, ह्या ज्या क्वांटिटीज आलेल्या आहेत तो आपला जो RX पाहिजे जो फॉर्म्युला आहे ह्या ठिकाणी वरती आपण फाइंड केलेला, त्या व्हॅल्यू मध्ये आपल्याला काय करायचं, डायरेक्टली ह्या व्हॅल्यूज पुट करून द्यायचे ह्या फॉर्म्युल्यामध्ये. आणि त्याच्यानंतर ह्या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू पुट करून झाल्यानंतर जस्ट सिंपल मल्टिप्लिकेशन डिव्हिजन असेल, जे काय ऑपरेशन असतील ते परफॉर्म करून आपल्याला एक कॉन्स्टंट फाइंड करायचं आहे. ओके, ह्या ठिकाणी आपल्याला कॉन्स्टंट किती मिळाला, 0.9826. ओके, पॉइंट कळतोय का, कसे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. ह्यात दोनच टाईपचे क्वेश्चन असतात, एक तर विदाउट फ्रिक्वेन्सी, अदरवाइज विथ फ्रिक्वेन्सी. पुढचा हा पण या ठिकाणी क्वेश्चन बघा, या ठिकाणी फ्रिक्वेन्सी दिलेली नाही, सो दॅट्स वाय विदाउट फ्रिक्वेन्सीचा जो फॉर्म्युला आहे तुम्ही यूज करू शकता. या ठिकाणी सुद्धा आपल्याला फ्रिक्वेन्सी दिलेली नाहीये. ओके, तर कळतोय का ह्या टाईपचे क्वेश्चन कसे फाइंड करायचं, कसे सॉल्व्ह करायचे. कारण की हे क्वेश्चन थिअरॉटिकल थेरी एक्झामला 5 मार्क्सला असतातच. येस, रिप्लाय द्या. येस, मयुरेश, मृणालराज, साक्षी, संगीता, शुभम, स्नेहा, सुलतान, उस्मा, विनय, पटकन रिप्लाय द्या. आवाज येतोय माझा? मॅम, नक्की काही प्रॉब्लेम Yes, नाही? ma'am, कळतंय. काही प्रॉब्लेम आहे? नाही. नाही. ओके, ठीक आहे.